कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. खासदार संजय राऊत यांच्यावर ईडी कारवाईनंतर भाजपा नेते प्रदेश सचिव निलेश राणे यांनी रोखठोक प्रतिक्रिया दिली आहे. सुमारे 1200 कोटींच्या भ्रष्टाचाराबाबत ही चौकशी सुरू असून याची उत्तरे संजय राऊत यांना द्यावीच लागतील. त्यामुळे घराबाहेर भाड्याची माणसे आणून संजय राऊत यांनी तपासात व्यत्यय आणू नये. जर धुमाकूळ घालायचा प्रयत्न केला तर जेलमध्ये बसून जेलर बरोबर मुलाखत घ्यावी लागेल, असा टोला निलेश राणे यांनी लगावलाय. चौकशी होते त्यामध्ये सहकार्य करा तरच मार्ग निघू शकतो. उगाचच जर धुमाकूळ घालायचा प्रयत्न केला तर जेलमध्ये बसून जेलर बरोबर तुम्हाला तुमची मुलाखत घ्यावी लागेल, दुसरा पर्याय उरलेला नाही, असं निलेश राणे यांनी म्हटलंय. पाहूयात नेमकं काय म्हणाले निलेश राणे. नमस्कार. आज सकाळी 7 वाजता एन्फोर्समेंट डायरेक्टरेटचे अधिकारी संजय राऊतच्या घरी पोहोचले. विषय होता पत्रा चाळ, जो जवळपास 1200 कोटीचा घोटाळा आहे. त्या घोटाळ्याला जे कोण पार्टी आहेत त्याच्यामध्ये एक संजय राऊत सुद्धा आहे. पण त्या इन्क्वायरीला किंवा त्या इंट्रॉगेशनला सहकार्यच करायचं नाही असं संजय राऊतनी ठरवलंय. म्हणून ते अधिकारी घरी पोहोचले. हा जर माणूस घराच्या बाहेर येऊन सहकार्य करत नसेल तर माणूस कुठे जाणार? आणि जर एवढा मोठा घोटाळा झालाय 1200 कोटीचा तर त्याला तर उत्तरं द्यावी लागणार संजय राऊतला. संजय राऊत काय कोण जे काय ब्रिटिशर गेले भारतातून ते काय ह्याच्या नावाने काय प्रमाणपत्र सोडून गेले काय की हा आमचा बाबे आहे? ह्याच्यावर कसली कारवाई होता कामा नाही. ह्यांनी अश्लील चाळे केले तरी चालतील, महिलांना शिव्या घातल्या तरी चालतील, कुठेही धुमाकूळ घातला तरी चालेल, असं काय प्रमाणपत्र आहे की काय संजय राऊतच्या नावाचं? हे संजय राऊतनी नाटकं करणं बंद करावं. हे जे काय भाड्याची लोक घराबाहेर घोषणा द्यायला उभी केलेत ना, ते पोलिसांचे बांबू पडतील तर एकही संजय राऊतचं नाव काढणार नाही संध्याकाळी टेबलवर. जास्त नाटकं करू नका आणि जी इन्क्वायरी होते त्याच्यामध्ये सहकार्य करा तरच तुम्हाला ह्याच्यातून मार्ग निघू शकतो. पण जर उगाच जर तुम्ही धुमाकूळ घालायला प्रयत्न केला तर मग आतमध्ये जेलमध्ये बसून जेलर बरोबरच मुलाखत तुमची पुढची तुम्हाला घ्यावी लागेल, दुसरा तुमच्यासमोर पर्याय उरला नाही. नमस्कार. आज सकाळी 7 वाजता एन्फोर्समेंट डायरेक्टरेटचे अधिकारी संजय राऊतच्या घरी पोहोचले. विषय होता पत्रा चाळ, जो जवळपास 1200 कोटीचा घोटाळा आहे. त्या घोटाळ्याला जे कोण पार्टी आहेत त्याच्यामध्ये एक संजय राऊत सुद्धा आहे. पण त्या इन्क्वायरीला किंवा त्या इंट्रॉगेशनला सहकार्यच करायचं नाही असं संजय राऊतनी ठरवलंय. म्हणून ते अधिकारी घरी पोहोचले. हा जर माणूस घराच्या बाहेर येऊन सहकार्य करत नसेल तर माणूस कुठे जाणार? आणि जर एवढा मोठा घोटाळा झालाय 1200 कोटीचा तर त्याला तर उत्तरं द्यावी लागणार संजय राऊतला. संजय राऊत काय कोण जे काय ब्रिटिशर गेले भारतातून ते काय ह्याच्या नावाने काय प्रमाणपत्र सोडून गेले काय की हा आमचा बाबे आहे? ह्याच्यावर कसली कारवाई होता कामा नाही. ह्यांनी अश्लील चाळे केले तरी चालतील, महिलांना शिव्या घातल्या तरी चालतील, कुठेही धुमाकूळ घातला तरी चालेल, असं काय प्रमाणपत्र आहे की काय संजय राऊतच्या नावाचं? हे संजय राऊतनी नाटकं करणं बंद करावं. हे जे काय भाड्याची लोक घराबाहेर घोषणा द्यायला उभी केलेत ना, ते पोलिसांचे बांबू पडतील तर एकही संजय राऊतचं नाव काढणार नाही संध्याकाळी टेबलवर. जास्त नाटकं करू नका आणि जी इन्क्वायरी होते त्याच्यामध्ये सहकार्य करा तरच तुम्हाला ह्याच्यातून मार्ग निघू शकतो. पण जर उगाच जर तुम्ही धुमाकूळ घालायला प्रयत्न केला तर मग आतमध्ये जेलमध्ये बसून जेलर बरोबरच मुलाखत तुमची पुढची तुम्हाला घ्यावी लागेल, दुसरा तुमच्यासमोर पर्याय उरला नाही. निलेश राणे यांनी केलेल्या खोचक टीकेवर आता संजय राऊत काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोकणशाही मालवण.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.